आमचं यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, ज्याचं नाव आहे आनंद पिंपळकर्स आनंदी वास्तू. आमचे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्वाचं बेल आयकॉन. चैत्र महिन्यातील प्रतिपदेला येणाऱ्या हिंदू नववर्षाला गुढीपाडवा असे आपण म्हणतो. घरोघरी गुढ्या उभारून नवीन वर्षाचे स्वागत आपण करतो. हा दिवस साडेतीन मुहूर्तांपैकी एक असून नवीन कामाची सुरुवात करण्यास उत्तम मानला गेलाय. प्राचीन काळापासून गुढीपाडव्याचा उत्सव फार मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येतो याची अनेक ऐतिहासिक उदाहरणं आहेत. रामायणामध्ये सुद्धा रामराज्य निर्माण होण्यापूर्वी गुढी उभारली गेली होती, किंवा रामराजा अयोध्येला आल्यानंतर घरोघरी गुढ्या उभारून त्याचं स्वागत केलं होतं. संत एकनाथ, संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, संत चोखोबा, संत जनाबाई यांच्या अनेक अभंगांमध्ये देखील गुढी उभारण्याबद्दलची माहिती आहे किंवा त्याबद्दलचे अभंग आहेत. चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून घरातील देवपूजन करून गुढी उभारण्यास सज्ज व्हावे. गुढी शक्यतो उंच उभारावी. ज्या ठिकाणी गुढी उभी करायची आहे ते ठिकाण स्वच्छ करावे. अंगणामध्ये सडासंमार्जन करून रांगोळी घालावी. वातावरणामध्ये प्रसन्नता, शुद्धता आणि शुचिता असावी. प्रथम उंच काठी घेऊन तिला ओल्या फडक्याने पुसून घ्यावी. मग तिच्या एका टोकास कापड, ब्लाऊज पीस किंवा साडी, आपल्याला जे योग्य वाटेल ते, त्याच्याबरोबर कडुलिंबाचा पाला, गुढी आणि हार म्हणजे साखरेची गुढी आणि हार बांधून तांब्याचा तांब्या किंवा एखादा पेला त्यावर उपडा घालावा. त्या पेल्यावर किंवा तांब्यावर हळदी कुंकवाच्या एकूण 5 रेषा ओढाव्यात. गुढी उभारताना शक्यतो उंच उभारावी. योग्य ठिकाणी व्यवस्थित ती गुढी पडणार नाही अशी बांधावी. बांधताना सुतळीचा वापर करू नये, पंचरंगी दोरा असावा. मग बांधून झाल्यावर गुढीच्या काठीला हळदी कुंकवाच्या 5 रेषा ओढाव्यात. मग अक्षता फुले, धने गुळाचा, कडुनिंबाच्या पानाच्या चूर्णाचा नैवेद्य दाखवावा. तसेच गुळ खोबऱ्याचा किंवा पेड्याचा नैवेद्यही गुढीला दाखवावा. गुढी उभारल्यावर तिचं औक्षण करावे, दिवा उदबत्ती लावावी, मनोभावे मांगल्याची प्रार्थना करावी. दुपारी आपण जे भोजन बनवणार आहात त्या गोडाधोडाचा नैवेद्य सर्वप्रथम देवांना दाखवून मग गुढीला दाखवावा. आपल्या घरातील देवांनाही साखरेची गुढी या दिवशी व्हावी. लहान मुले असतील तर त्यांच्या गळ्यातही औक्षण करून साखरेची गुढी घालावी. संध्याकाळी सूर्यास्तादरम्यान गुढीला दूध साखरेचा नैवेद्य दाखवून गुढी उतरवावी. महाभारताच्या आदिपर्वामध्ये उपरिचर राजाने इंद्राने त्याला दिलेल्या कळकाची जी काठी होती त्या इंद्राच्या आदरार्थ त्याने जमिनीत रोवली आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे नववर्ष प्रारंभीच्या दिवशी तिची पूजा केली. या परंपरेचा आदर म्हणून अन्य राजेही काठीला शेल्यासारखे वस्त्र लावून ती शृंगारून त्याला पुष्पमाला इत्यादी अर्पण करून तिची पूजा करत असत असाही उल्लेख आपल्याला महाभारतात आढळतो. गुढीपाडव्याच्या दिवशी जो वार असेल त्या वाराचा जो ग्रह असेल तो त्या संवत्सराचा अधिपती मानला जातो. म्हणजे जर नवीन वर्ष शनिवारी सुरू होत असेल तर शनी हा त्या वर्षाचा अधिपती आहे असे पंचांगशास्त्रानुसार समजले जाते. गुढीपाडव्याची ही क्लिप आपल्याला कशी वाटली ते आम्हाला जरूर कॉमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. आनंद पिंपळकर आनंदी वास्तू हे फेसबुक पेज, यूट्यूब चॅनल आपण लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.